बाळापूर पोलीस स्टेशनची अशी पक्षी सेवा, कडक तापमानात सुद्धा पक्ष्यासाठी केली पाण्याची व्यवस्था। सध्या वैशाख वणवा पेटलेला असल्याने वातावरण उष्ण आहे, त्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे। अकोला जिल्हा हा उष्ण वातावरणासाठी महाराष्ट्रात सर्वात पुढे असल्याने बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या फिर्यादी तसेच इतर कामांसाठी येणाऱ्या लोकांना थंड पाणी उपलब्ध करून देण्यात आले आहे। मानव आपली तहान कशी भागू शकतो, पाणी विकत घेऊन पिऊ शकतो, परंतु पशु पक्षी अशा उष्ण वातावरणात पाण्याअभावी काय करत असतील, हा प्रश्न बाळापूरचे पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांना पडला। पोलीस स्टेशन हे इंग्रजकालीन असल्याने परिसरात बरीच मोठी झाडे आहेत, त्यावर बरेच पक्षी सकाळ संध्याकाळ गर्दी करून असतात। त्यांची उष्ण वातावरणात पाण्याअभावी कुजूंबणा होऊ नये म्हणून प्रत्येक झाडाला एक मडके बांधून त्यामध्ये दररोज पाणी टाकले जाते। पक्षी त्यामधील पाणी पिऊन तृप्त होतात। सध्या एप्रिल महिना सुरू असल्याने आणि एप्रिल महिन्यामध्ये आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये बाळापूर भागामध्ये शहरामध्ये ऊन जे आहे किंवा गरमी जी आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली असल्याने जवळपास 44 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत तापमान गेलेलं असल्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये आम्ही येणाऱ्या फिर्यादी आणि जे अभ्यागत आहेत पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या कामासाठी येतात त्यांच्यासाठी तर पाण्याची थंड पाण्याची व्यवस्था केलेलीच आहे। परंतु असं लक्षात आलं की पोलीस स्टेशन बाळापूरच्या परिसरामध्ये वृक्ष झाडं हे खूप मोठ्या प्रमाणात असल्याने पक्षी त्या झाडावर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि त्या पक्ष्यांना पिण्यासाठी थंड पाणी उपलब्ध व्हावं आणि त्यांच्यासाठी काही दाणे जे आहेत ते उपलब्ध व्हावेत म्हणून आम्ही प्रत्येक झाडाला एक मातीचं मडकं जे आहे ते आणून त्याच्यामध्ये आम्ही थंड पाण्याची व्यवस्था त्यांना केलेली आहे। बरेच पक्षी सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस त्याच्यामध्ये किंवा दुपारी पण पाणी प्यायला येतात आणि तृप्त होऊन जातात। तर एक मानवसेवा म्हणून पोलीस स्टेशन बाळापूरने हा उपक्रम हाती घेतलेला आहे। ह्या निमित्ताने मी बाळापूरच्या नागरिकांना अशी विनंती आणि आवाहन करतो की माणूस पाणी मागून पिऊ शकते आणि पशुपक्षी जे असतात त्यांना ते मागू शकत नसल्याने जसं काही ज्या पद्धतीनं आपल्याकडे उपलब्ध होऊ शकेल त्या पद्धतीने आपल्या घराच्या वर किंवा घराच्या समोर पशुपक्ष्यांसाठी जर पाणी उपलब्ध करून जर आपण दिलं तर एक चांगल्या प्रकारची सेवा आपण या मुक्या प्राण्यांना पक्ष्यांना देऊ शकतो।